नमस्कार, मी अर्चनास मराठी रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत। आज आपण नाशिक स्पेशल वर्षभर साठवणीतील काळा मसाला ही रेसिपी पाहणार आहोत। त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आधी पाहूया। त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन मिळेल। इथे मी 1 किलो धने घेतलेले आहेत। त्याच्यानंतर हळकुंड घेतलेले 125 ग्रॅम, तसेच जिरं 125 ग्रॅम, अख्खा हिंग घेतलेला 125 ग्रॅम, बडीशोप 125 ग्रॅम, खसखस 75 ग्रॅम, मिरे 25 ग्रॅम, ओवा 125 ग्रॅम, तसेच त्रिफळा 10 ग्रॅम आणि 1 किलो खोबरं घेतलेलं आहे। त्याच्यानंतर 25 ग्रॅम लवंग घेतलेली आहे, दालचिनी 25 ग्रॅम, शहाजिरं 25 ग्रॅम, हिरवा वेलदोडा 10 ग्रॅम, सुंठ 25 ग्रॅम, तसेच चक्रीफूल 25 ग्रॅम, ही रामपत्री 10 ग्रॅम, हिला सुगंधी पण म्हणतात, जावित्री 10 ग्रॅम, तसेच मसाला वेलची 10 ग्रॅम, जायफळ 20 ग्रॅम, कपूर चीनी 10 ग्रॅम, दगडफूल 25 ग्रॅम, तेजपान 50 ग्रॅम आणि ही 1 किलो कांद्याची कलसणी घेतलेली मी, हे कांदे कापून वाळून घेतलेली आहे आणि 1 किलो वाळलेली लाल मिरची घेतलेली आहे, ही गंटूर मिरची आहे। एवढे साहित्य आपल्याला 1 किलोचा काळा मसाला करण्यासाठी लागणार आहे। आता सर्वात आधी आपण खोबरं हे बारीक किसून घेऊ किंवा त्याचे काप करून घेतले तरी चालतील। इथे मी तुम्हाला दोन्ही प्रकारे करून दाखवते। बघा, मी किसलंय पण आहे थोडंसं आणि काप पण करून दाखवते। आता खोबरं झाल्यानंतर आता मी हिंगाचे इथे जो अख्खा हिंग आहे तो खलबत्त्यात टाकून बारीक करून घेते। असा बारीक करून घेतला की तो तळताना मस्त छान तळला जातो आणि फुलतो। हे बघा, आता हिंग बारीक झालेला आहे आपला, तो आता काढून घेऊ आणि आता हे अख्खे हळकुंड आहेत, आता ते पण आपण खलबत्त्यात टाकून बारीक करून घेऊ। हे बघा, आता आपण मसाले भाजून घेणार आहोत। त्याच्यासाठी गॅसवर मी इथे एक कढई ठेवलेली आहे। हे बघा, आता कढई मस्त तापलेली आहे आपली, त्याच्यात आता मी 1 पळी तेल टाकून घेते। तेल टाकल्यानंतर आता सर्वात आधी आपण धने भाजून घेऊ। हे धने आपण आता 2 बॅचमध्ये भाजणार आहोत। आता इथे टाकल्यानंतर आपल्याला हे मस्त मंद गॅसवर नाही, मध्यम गॅसवर आपल्याला इथे भाजायचे आहेत। मस्त असे खमंग भाजून घ्यायचे, थोडेसे काळसरपणा आपल्याला येऊ द्यायचा आहे। धने छान भाजले की मसाला पण छान येतो आणि मसाल्याचा रंग पण छान येतो, म्हणून आपल्याला मस्त असे भाजून घ्यायचे। बघा, आपल्याला इथे साधारण 3-4 मिनिट इतका वेळ लागेल आणि हे बघा, हे भाजताना याचा वास एकदम मस्त येतो। मसाले भाजताना इथे आपल्याला काही मसाले भाजून घ्यायचे आणि काही कच्चेच मसाले आपण इथे वापरणार आहे। मी पुढे ते तुम्हाला दाखवेलच। हे बघा, आता आपले हे छान मस्त भाजून झालेले आहेत। आता आपण ते काढून घेऊ मस्त। मी इथे एका ह्या डब्यामध्ये काढून घेते सर्व भाजून। आता हे काढल्यानंतर आता आपण दुसरे पण धने टाकून घेऊ। त्याआधी थोडं तेल टाकून घेऊ आणि परत आपण दुसरे धने याच्यात टाकून घेऊ। हे पण आपल्याला मस्त असे भाजून घ्यायचे, एकसारखे असे हलवत राहायचे, इथे चाळायचे आणि मस्त भाजून घ्यायचे। यांना बी आपल्याला साधारण 3-4 मिनिट वेळ लागेल। आता आपले हे पण धने भाजून झालेले आहेत। आता इथे सर्व धने भाजून झालेले आहेत आपले। आता ते आपण त्या डब्यात काढून घेऊ आणि आता दुसरी वस्तू भाजू। त्याच्यासाठी मी कढईत परत 1 पळी तेल टाकून घेतलेले आहे। आता आपण जिरं आणि ओवा भाजणार आहोत। आता हे बघा, मी जिरं टाकून घेतलंय, त्याच्यानंतर लगेच याच्यात ओवा पण टाकून घेते। आपण दोन्ही या जिन्स एकत्र भाजून घेणार आहोत। आपल्याला हे साधारण एखादा मिनिटभरच भाजायचंय, कारण ह्या बारीक असतात ना, ह्या पटकन भाजल्या जातात। हे बघा, मस्त असा जिऱ्याचा वास आलेला आहे, ओवांचा, पटकन भाजून होतात त्या। हे बघा, मस्त भाजून झालेले। आता हे पण आपण काढून घेऊ। या डब्यामध्येच काढून घ्यायचं आपल्याला एकत्र।
आणि आता परत आपण कढईमध्ये आता थोडं 2 पळ्या तेल टाकून घेऊ, जास्त तेल. हे बघा तेल पण गरम झालेलं आहे, कढई गरम आहे म्हणून. आता त्याच्यात आपण मिरे आणि त्रिफळा ह्या दोन्ही जिन्स एकत्र भाजून घेणार आहोत. भाजून घेण्यापेक्षा तेलात मस्त अशा आपण ह्या थोड्याशा तळून घेतोय. हे बघा इथे थोडं तेल कमी झालं होतं ना, म्हणून मी जास्त टाकलेलं आहे, वापरलेलं आहे. आणि आता ह्या तेलात मस्त भाजून घेते. आपल्याला गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे. साधारण एखादा मिनिटभर लागतो याला पण मस्त असं तळून घ्यायला, भाजून घ्यायला. हे बघा मस्त झालेले आहेत, यांचा रंगच काळा आहे, काळेच दिसतात ते. आता हे पण आपण काढून घेऊ आणि त्याच तेलामध्ये बडीशोप भाजून घेऊ. बडीशोप टाकून 1 मिनिटभर मी परतून घेते, साधारण एखादा सेकंदभर. आणि मग त्याच्यात लगेच मी खसखस टाकते. खसखस आणि बडीशोप आपल्याला दोन्ही एकत्रच भाजून घ्यायचे आहेत. हे बघा मस्त असा सुगंधित वास सुटलेला आहे यांचा पण भाजताना बडीशोपचा. हे बघा एकसारखं चाळत राहायचं आहे. आता हे पण आपलं भाजून झालेलं आहे. आता हे पण मी काढून घेते. आणि आता आपल्याला हिंग भाजायचं आहे, त्याच्यासाठी मी कढईत परत तेल टाकते. आपल्याला सर्व जिन्स तळताना तेल वापरायचं आहे. हे बघा आता हिंग टाकून, हे बघा हिंग तेलात टाकताच मस्त फुगतो तो, तुम्ही बघू शकता तिथे. हे बघा इकडे तेल कमी झालेलं आहे म्हणून मी थोडंसं परत टाकून घेते. आणि आता हिंग आपण बारीक करून घेतला होता खलबत्त्यातून, त्याच्यामुळे तो मस्त भाजला जातोय आणि मस्त फुगून वरती येतोय. हे बघा आता हिंग आपला भाजून झालेला आहे. आता तो पण आपण काढून घेऊ. आणि त्याच्यानंतर मी परत कढईमध्ये तेल टाकून घेते. आणि आता आपल्याला हिंग झाल्यावर हळद भाजायची आहे. मसाले भाजताना तेल वापरायचंच असतं नाही, आणि त्याच्यामुळे काय होतं की मसाला मस्त असा हा लाडूसारखा येतो, मस्त छान येतो तेलामुळे. हे बघा ही हळद पण आपली छान भाजून झालेली आहे. आता मी हळद पण काढून घेते. आणि आता आपल्याला खोबरं भाजून घ्यायचे. खोबरं भाजण्यासाठी थोडा वेळ लागतो. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची. आता खोबऱ्याचे काप टाकल्यानंतर हे बघा एकसारखं परतत राहायचे. इथं आपल्याला खोबरं भाजताना तेलाची जास्त गरज नाही पडत, कारण खोबऱ्यालाच तेल असतं. साधारण आपल्याला 2-3 मिनिट वेळ लागतो एक बॅचसाठी तळण्यासाठी. इथं आपण 1 किलो खोबरं वापरतोय मसाल्यासाठी. खोबऱ्यामुळे एकदम छान चव येते भाजीला आणि मसाल्याला पण, म्हणून खोबरं इथे 1 किलोच्या प्रमाणात घेतलेलं आहे. हे बघा मस्त असं भाजून झालेलं आहे आपलं खोबरं. आता मी हे एका परातीत काढून घेते. आपल्याला खोबरं हे त्या डब्यात नाही काढायचं, वेगळंच ठेवायचं, कारण दळताना आपल्याला ते वेगळं घेऊन जायचं आहे, कांडप मशीनवर कांडायचं राहत. आता दुसरी पण बॅच आपण मस्त भाजून घेऊ. हे बघा हे पण मस्त असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला, दुसरी बॅच पण. आणि हे पण आता वेगळं काढून घ्यायचं आहे. हे बघा दोन्ही पण बॅच आपण मस्त भाजून घेतलेले आहेत आणि झालेलं आहे. आता ते दोघं काढून घेऊ. आता खोबरं झाल्यानंतर आपल्याला कलसणी भाजायची. हे बघा इथं मी साधारण 5 किलो कांदे घेतले होते आणि ते मस्त असे उभे बारीक बारीक कापून नंतर कडक उन्हात साधारण 3-4 दिवस ही कडक उन्हात वाळून घेतलेली. तेव्हा ही 1 किलोची कलसणी तयार झाली. अशी कलसणी करतात कांद्याची. हे बघा आता तेल टाकून आपण मस्त अशी ही खरपूस भाजून घेणार आहोत. कांद्यामुळे मसाल्याला एकदम छान चव येते आणि त्याच्यामुळे आपल्याला कलसणी ही 1 किलोची घालायची. हे बघा मस्त अशी भाजून घ्यायची, एकसारखी अशी खरपूस भाजून घ्यायची, थोडीशी काळसर रंग येईपर्यंत एकदम छान अशी झाली पा. आता ही भाजून झाली, आपण ही पण डब्यात काढून घेऊ. आपण फक्त खोबरं वेगळं काढलेले, बाकी सगळे मसाले डब्यात काढलेले. त्याच्यानंतर आता उरलेली कलसणी पण आपण भाजून घेऊ. हे बघा अशा प्रकारे आपण पूर्ण कलसणी भाजून घेतलेली. आता कलसणी झाली. आता आपल्याला मिरच्या भाजायच्या आहेत. हे बघा इथे मी 1 किलो मिरची घेतली. ही गंटूर मिरची आहे आणि गावरान मिरची ही एका शेतकऱ्याकडून मी घेतलेली आहे. नंतर ती स्वच्छ करून घेतली, तिचे देठ काढून घेतले आणि ती पण 2-3 दिवस कडक उन्हात वाळवून घेतली. हे बघा बघू शकतात एकदम छान अशी मस्त कडक वाळलेली आहे. आवाज पण ऐकू शकतात तुम्ही तिचा. हे बघा तोडून दाखवते मी तुम्हाला, आवाज पण ऐकू शकतात. मस्त अशी कडक वाळून झालेली आहे. एकदम लालसर मिरची, ही कमी तिखट मिरची राहते. आता आपण ही भाजून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकते आणि मिरच्या टाकते.
मिरच्या भाजताना तिखट ठसका उडतो, त्याच्यामुळे तोंडाला पॅक रुमाल बांधून घ्यायचा आणि एकदम सावधानतेने मिरची भाजायची, नाही तर तिखट लागू शकतं. हे बघा, अशी एकसारखी चाळायची आहे. आपल्याला खूप काळी करायची नाही आहे, मिरची पटकन भाजली जाते. गॅसची फ्लेम मंद ठेवायची, अगदी थोडीशी भाजायची. जास्त काळी झाली तर मसाला पण जास्त काळापटपणा येतो मसाल्याला आणि कडवट पण लागतो नंतर जुना झाल्यावर तो. त्याच्यामुळे आपल्याला मध्यम अशी मस्त भाजून घ्यायची आहे. बाई भाजून झाली, आता ही पण काढून घेऊ आणि आता दुसरी बॅच आपण भाजून घेऊ. हे बघा, मिरची ही मसाल्यात सगळ्यात महत्त्वाची राहते. आपण कमी तिखट मिरची वापरलेली मसाल्याला. हे बघा, मस्त अशी भाजून झालेली आपली ही पण. आता ह्या पण सर्व मिरच्या आपण काढून घेऊ. इथे 1 किलो मसाल्यासाठी 1 किलो मिरची वापरलेली मी. आता छान अशी मस्त भाजून झाली सर्व मिरच्या. आता आपण जे काही उरलेले खडे मसाले आहेत ते सर्व आपण कच्चे टाकणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण तेजपान टाकून घेऊ. आता तेजपान टाकल्यानंतर दगडफूल, त्यानंतर चक्री फूल, दालचिनी, मसाला वेलची ही, लवंग, रामपत्री, जावित्री किंवा सुगंधी पण म्हणतात, शहाजिरे, कपूरचिनी, हिरवा वेलदोडा, सुंठ आणि जायफळ. हे बघा, हे दोन्ही मी खलबत्त्यातून बारीक करून घेणार आहे कुटून अशा प्रकारे. आणि मग ते आपल्याला टाकायचे. आधी जायफळ कुटून घेऊ, त्याच्यानंतर सुंठ कुटून घेऊ आणि मग हे टाकायचे, कारण हे दळताना मग व्यवस्थित दळले जातात. आता हे सर्व खडे मसाले आपण कच्चे टाकलेले आहेत आणि मग आपण आता कांडप मशीनवर जाऊन आणि हे सगळं दळून आणणार आहोत. आता इथे मी कांडप मशीनवर आलेली आहे आणि तुम्ही बघू शकतात. हे बघा, या प्रकारे मशीनमध्ये आपला मसाला टाकून आणि कांडप चालू आहे, त्यामुळे खूप छान मसाला येतो, मस्त असा तयार होतो. आणि इथे तुम्ही बघू शकता, ते बघा, आपला नाशिक स्पेशल काळा मसाला हा कांडून तयार आहे. किती जबरदस्त दिसतोय पा. याला वास पण एकदम छान आलेला आहे, मस्त वास येतो याचा. तर मग तुम्ही हा नाशिक स्पेशल काळा मसाला नक्की करून बघा ह्या वर्षी आणि तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुमच्या काही सूचना असतील त्या पण कळवा किंवा काही सजेशन असेल ते सांगा. तर मग व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनचे बटन दाबा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, नातेवाईकांमध्ये. धन्यवाद.